स्थानिक भूमिपुत्रांच्या मागण्या मान्य न केल्यास धरणा कॅम्प येथील अदानी लॉजिस्टिकच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार असल्याची घोषणा आमदार प्रशांत ठाकूर यांनी गुरुवारी धरणा कॅम्प येथे करून अदानी ॲग्रो कंपनीला 10 दिवसांचा अल्टिमेटम दिला आहे. धानसर धरणा कॅम्प खुटारी पिसारवे येथील स्थानिक भूमिपुत्रांची जमीन अदानी ॲग्रो कंपनीने संपादित केली असून त्या जमिनीवर अदानी लॉजिस्टिक कंपनीची उभारणी झाली आहे. जमीन विकत घेत असताना स्थानिक भूमिपुत्रांना कामे, नोकरीत समावेश तसेच गावाला प्राथमिक सुविधा, रस्ता देण्यात आलेल्या आश्वासनासंदर्भात अद्यापपर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली धरणा कॅम्प येथे कंपनीच्या प्रवेशद्वारावर काम बंद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, जिल्हा उपाध्यक्ष सुभाष कदम, प्रल्हाद केणी, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक हरेश केणी, गुरुनाथ गायकर, रवी म्हात्रे, युवा नेते नंदकुमार म्हात्रे, प्रशांत कदम, समीर कदम, तालुका उपाध्यक्ष सचिन पाटील, चाहूशेठ पाटील, बजरंग दल अध्यक्ष मोतीराम गोंधळी, ओवे विभागीय अध्यक्ष प्रभाकर जोशी, माजी सरपंच राम पाटील, माजी सरपंच कृष्णा पाटील, माजी सरपंच तन्वी घरत, संतोष पाटील, विनोद घरत, भास्कर तरे, राजेश महादे, वैजनाथ पाटील, नवी मुंबईचे माजी नगरसेवक निशांत पाटील, बदलापूरचे नगरसेवक आकाश राऊत, भोलाशेठ पाटील, शत्रुघ्न पाटील, लायन ग्रुप अध्यक्ष बाबूशेठ फडके, बेलपाडा माजी सरपंच सोमनाथ म्हात्रे, सागर पवार, सुनील म्हात्रे, अशोक साळुंखे, सुरेश पोरजी, नितेश पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते. दरम्यान यावेळी आंदोलनाचा पवित्रा पाहता व्यवस्थापन आणि पोलिसांकडून चर्चेसाठी आमंत्रित करण्यात आले. या प्रकल्पासाठी जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांच्या परिवारातील लोकांना कंपनीमध्ये प्रत्यक्ष रोजगार मिळावा, शक्य असेल त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कामाचे कंत्राट द्यावे, कंपनीच्या जागेभोवती असणाऱ्या शेतकऱ्यांना 12 माही एक्सेस उपलब्ध असला पाहिजे, तसेच सदर शेतकऱ्यांच्या जमिनीमधून कंपनीच्या ताब्यातील जमिनीकडे जाणारे पाणी, नैसर्गिकरित्या वाहणारे पाणी वाहून नेण्याची यंत्रणा कंपनीने उभी करावी, अशी मागणी या चर्चेत आमदार प्रशांत ठाकूर आणि शिष्टमंडळाने केली. तसेच या अनुषंगाने तहसीलदार तसेच महापालिका संबंधित अधिकारी यांनी व्यवस्थापन यांच्या समवेत बैठक घ्यावी, प्रकल्पाची उभारणी होत असताना येथील भूमिपुत्राला न्याय मिळालाच पाहिजे, मात्र कंपनी जर जुमानत नसेल तर आमचा कार्यकर्ता शांत बसणार नाही, हक्क मिळेपर्यंत लढतच राहणार, असे सांगतानाच आमदार प्रशांत ठाकूर यांनी 10 दिवसांचा वेळ व्यवस्थापनाला दिला आहे. अदानी व्यवस्थापन चालढकलपणा करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. व्यवस्थापनाने आडमुठी भूमिका घेतली तर जशास तसे उत्तर देऊ, असा इशाराही त्यांनी व्यवस्थापनाला दिला आहे. अदानी कंपनी जी धरणा कॅम्प, धानसर आणि त्याचबरोबर पिसारवे या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये या ठिकाणी काम करते आहे. या अदानी कंपनीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इथे धान्याचा साठा केला जातो आणि मग नंतर तो वेगवेगळ्या दिशेला जातो. या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या प्रकल्पांच्या शेतकऱ्यांची जागा संपादित झालेली आहे त्या शेतकऱ्यांनी वर्षानुवर्ष म्हणजे जवळपास 2005-2006 सालाच्या आसपासपासून जे मागण्या करतायत या शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीनं रोजगार स्थान नाही, या शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीनं इथं मिळणारं काम दिलं जात नाही, त्या विरोधामध्ये आज प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं गेट बंद आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलेलं होतं. या संदर्भामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी एकच आहे की आम्ही या ठिकाणी प्रकल्पाला जमीन दिलेली आहे. पनवेल तालुक्यामध्ये अन्य सर्व ठिकाणी ज्याची जमीन जाते त्याला नोकरी मिळते, त्याला रोजगार मिळतो, त्याला छोट्या मोठ्या स्वरूपाचं कंत्राट मिळतं. त्यांची ज्याची जमीन प्रकल्पाच्या शेजारी असते त्याचं नैसर्गिक प्रवाहाचं पाणी अडवलं जात नाही, त्याच्या शेतीमध्ये जायला त्या ठिकाणी रस्ता असावा लागतो. हे सगळं परंपरागतरित्या नैसर्गिक न्यायाला धरून असलेल्या गोष्टी, पण याचा स्वीकार अजूनपर्यंत या कंपनीच्या माध्यमातून केला गेलेला नाही. वारंवार वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून इथं काही आंदोलनं झालेली आहेत,
वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलनं केली, शेतकऱ्यांनी तिथं गेटवर येऊन दात मागायचा प्रयत्न केलाय, पण कंपनीचं व्यवस्थापन हे त्यांना भेटसुद्धा घेत नाही, त्यांचं ऐकून घ्यायला तयार नाही, ऐकून न ऐकल्यासारखं करतं, आणि कोणातरी कंत्राटदार आला तू यांचं ऐकून घेऊ सोपून टाकतो, ते कंत्राटदार स्वतःचं हित जपतात, शेतकऱ्याचं हित जपत नाही। आणि त्यामुळे यांना गेल्या 1.5 वर्षापासून मी पत्रव्यवहार करतोय, पण त्याला कंपनीनं या ठिकाणी गांभीर्यानं घेतलेलं नाही, आणि त्यामुळे अलीकडच्या काही दिवसांमध्ये मी यांना आंदोलनाचं लेटर दिलंय। आज प्रत्यक्षरित्या आंदोलन करायचं आम्ही ठरवल्यावर मग कंपनी जागी झाली, मग चर्चेला आली, आम्ही सांगितलं तुमच्या कंपनीत येऊन आम्ही चर्चा करणार, तशी चर्चा आज त्यांच्या व्यवस्थापनाच्या प्रतिनिधींबरोबर केली, पण ही चर्चा करत असताना त्यांना आम्ही ज्या मागण्या मांडल्यात त्या पुन्हा एकदा त्यांना आम्ही लेखी देतो। पोलिसांनी हस्तक्षेप केला, आंदोलन करू नये म्हणून सांगितलं, त्यांनी आम्हाला डिसिप्लिनच्याकडे बोलवलेलं आहे, आम्ही डिसिप्लिनच्याकडे पण जाऊ, आमचे काही प्रतिनिधी घेऊन त्या ठिकाणी जाणार आहोत, कंपनीचे प्रतिनिधी येतील, आमची इच्छा आहे की तहसीलदारांचे प्रतिनिधी आले पाहिजे, महापालिकेचे प्रतिनिधी आले पाहिजे, आणि आमच्या मागण्या या त्यांनी ऐकल्या पाहिजेत, आणि या कंपनीच्या कडून जे आश्वासन दिलं जात आहे ते कुठेही चुकीचं नाही हे शासनानं कन्फर्म केलं पाहिजे, मग ते आश्वासनं आम्ही या ठिकाणी स्वीकारणार आहोत। आणि किती काळामध्ये आम्हाला इथे रोजगार द्यायला सुरुवात होईल, किती काळामध्ये इथे या ठिकाणी आम्हाला कंत्राट द्यायला सुरुवात होईल हे आम्हाला पाहायचं आहे, आणि याबाबत ग्रामस्थांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही चर्चा करू, पण त्याची चर्चा पुन्हा ग्रामस्थांच्या बरोबर आम्ही इथं येऊन करू गावांमध्ये, आणि त्या चर्चेमध्ये ग्रामस्थांना या ठिकाणी जो प्रस्ताव आहे तो मान्य झाला तरच आम्ही तो प्रस्ताव मान्य करू, अन्यथा इथून पुढे अदानी कंपनीच्या विरोधामध्ये हे आंदोलन आम्ही करत राहणार आहोत। धरणा कॅम्प गावापासून इथपर्यंत येणारा रस्ता हा वहिवाटीचा रस्ता आहे, हा रस्ता अदानी कंपनीच्या मालकीचा रस्ता नाही, पण इथे रोजगार मिळेल यासाठी आमचे सुभाष कदम जे आहेत किंवा त्यांच्याबरोबर अन्य ग्रामस्थांनी हा वहिवाटीचा रस्ता हा त्यांना देऊ केला का ग्रामस्थांना रोजगार मिळेल, शेतकऱ्यांना रोजगार मिळेल याच्यासाठी, पण जर तसं होणार नसेल तर हा रस्ता हे अदानी कंपनीचं नाक हे आम्हाला नाईलाजानं बंद करावं लागेल, आणि त्यावेळेला आम्ही कुठलाही त्या ठिकाणी लोक या ठिकाणी सरकारचं किंवा या प्रशासनाचं त्यावेळेला आम्ही ऐकणार नाही, आमच्या मागण्या न्याय्य मागण्या आहेत हा आम्हाला विश्वास आहे, आणि त्यामुळे या मागण्यांच्यासाठी गरज पडली तर हे शेवटचं हत्यार आम्ही उचलणार आहोत। अपेक्षा अशी आहे की ते पाऊल उचलायच्या आधी अदानी कंपनी हे आमच्या मागण्या मान्य करेल, अन्यथा हे आंदोलन अटळ आहे, एवढंच आपल्याला सांगायचं।